फोर्थ नंबरचा क्वेश्चन आहे प्रॅक्टिस सेट 5.1 मधला फोर्थ नंबरचा क्वेश्चन. फाइंड द पॉइंट्स ऑन एक्स ॲक्सिस विच इज इक्विडिस्टन्स फ्रॉम ए -3 4 अँड बी 1 -4. एक्स ॲक्सिस पासून एक पॉइंट्स आहे जो इक्विडिस्टन्स आहे पॉइंट ए पासून आणि बी पासून. तर तो पॉइंट्स काय करायचा आहे आपल्याला फाइंड करायचा आहे. तो पॉइंट्स म्हणजे त्या पॉइंट्सला दोन कोऑर्डिनेट्स असणार, एक एक्स कोऑर्डिनेट्स आणि वाय कोऑर्डिनेट्स. तर त्या एक्सच्या आणि वायच्या आपल्याला व्हॅल्यू फाइंड करायच्या आहेत. आता मी डायग्राम काढलेली, मेजरमेंट घेऊन डायग्राम काढलेली. ए पॉइंट्स आहे -3 4, एक्स किती -3, वाय किती 4, हा पॉइंट्स. बी x1 y -4, बी x1 y -4. हा जर जोडला तर जो इक्विडिस्टन्स वरती पॉइंट आहे तो कोणता पॉइंट आहे, एक्स ॲक्सिस वरती आहे. मग इथं एक्स ॲक्सिस मधून ती लाईन जाते, त्या पॉइंटला नाव दिलं सी, आणि त्या सी चे कोऑर्डिनेट्स असणार एक्स कोऑर्डिनेट्स -1 आणि एक्स ॲक्सिस वरती आहे त्यामुळे वाय कोऑर्डिनेट्स काय असणार आहे, 0च असणार आहे. तो पॉइंट एक्स ॲक्सिस वरती आहे त्यामुळे वाय कोऑर्डिनेट 0च असणार आहे. मग आपण असंही सांगू शकतो तो पॉइंट्स आहे सी, त्याचे कोऑर्डिनेट्स -1 आणि 0. पण आपल्याला फाइंड करायचंय, ठीक आहे, फाइंड करायचंय. सपोज डिस्टन्स फॉर्म्युलाने फाइंड करायचंय. सपोज पॉइंट सी which is equidistance from point A and B. C हा पॉइंट आहे तो A आणि B पासून इक्विडिस्टन्स वरती आहे, देअरफॉर, आणि तो एक्स ॲक्सिस वरती आहे, देअरफॉर कोऑर्डिनेट ऑफ point C is x and 0. त्या C चे x कोऑर्डिनेट्स म्हणला मी काय, x, आणि y कोऑर्डिनेट्स काय घेतला 0, कारण तो पॉइंट्स कुठे x ॲक्सिस वरती आहे त्यामुळे y कोऑर्डिनेट्स काय असणार त्याचा 0 असणार आहे, हे माहिती आहे आपल्याला. मग आता ठीक आहे, आपल्याकडे 3 पॉइंट झाले. ए झाला -3 4, सी झाला x आणि 0, आणि बी झाला 1 आणि -4. सी हा ए आणि बी पासून इक्विडिस्टन्स वरती आहे. तर आपल्याला हे कोऑर्डिनेट्स काढायचे सीचे. वाय तर मिळाला 0, एक्स काढायचे, ठीक आहे, पण ते इक्विडिस्टन्स वरती आहे. मग याला म्हणूयात आपण x1 y1 x2 y2 आणि याला म्हणूयात x3 y3. अकॉर्डिंग टू कंडिशन किंवा गिवन AC इज इक्वल टू BC, जेवढं डिस्टन्स AC आहे तेवढंच काय असणार आहे BC, कारण C हा इक्विडिस्टन्स वरती आहे. AC इज इक्वल टू BC. मग AC कसा फाइंड करणार, डिस्टन्स फॉर्म्युलाने x2 - x1 त्याचा होल स्क्वेअर प्लस y2 - y1 त्याचा होल स्क्वेअर स्क्वेअर रूट मध्ये. मग AC कसा फाइंड करणार, x2 - x1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 - y1 त्याचा स्क्वेअर इज इक्वल टू BC x3 - x2 त्याचा स्क्वेअर प्लस y3 - y2 त्याचा स्क्वेअर बाय डिस्टन्स फॉर्म्युला, ठीक आहे. जेवढा AC आहे तेवढाच BC, म्हणून ACचं डिस्टन्स BCचं डिस्टन्स दोन्ही इक्वल. देअरफॉर x2 किती, x -x1 -3 त्याचा स्क्वेअर प्लस y2 0 -y1 4 त्याचा स्क्वेअर इज इक्वल टू x3 किती आहे 1 -x2 x त्याचा स्क्वेअर प्लस y3 -4 y2 0 त्याचा स्क्वेअर. ओके, देअरफॉर मायनस मायनस प्लस माहिती आहे आपल्याला, x + 3 त्याचा स्क्वेअर प्लस 0 - 4 -4 -4चा स्क्वेअर इज इक्वल टू
1 मायनस एक्स त्याचा स्क्वेअर प्लस मायनस 4 मायनस 0 मायनस 4च. ठीक आहे, हे माहिती आहे, एवढं येतं आपल्याला. मग आता इथं फॉर्म्युला वापरतो कोणता, ए प्लस बी त्याचा होल स्क्वेअर. फॉर्म्युला माहिती आपल्याला, ए प्लस बी त्याचा होल स्क्वेअर. इथे लिहितो ए प्लस बी त्याचा होल स्क्वेअर. फॉर्म्युला काय, ए स्क्वेअर प्लस 2ab प्लस बी स्क्वेअर. ठीक आहे, आणि दुसरा आहे ए मायनस बी त्याचा होल स्क्वेअर असेल तर ए स्क्वेअर मायनस 2ab प्लस बी स्क्वेअर. हे माहिती आहे आपल्याला. मग आता इथे तो फॉर्म्युला यूज करतो, एक्स प्लस 3 त्याचा होल स्क्वेअर. ठीक आहे, म्हणजेच एक्स स्क्वेअर प्लस 2ab म्हणजेच 2 इंटू ए बी म्हणजे 6x. आता डायरेक्ट लिहिलं मी. प्लस बी स्क्वेअर म्हणजेच 9 प्लस मायनस 4चा स्क्वेअर 16. ठीक आहे, हे येत असेल सगळ्यांना. इज इक्वल टू इथे पण ए मायनस बी त्याचा होल स्क्वेअर. ए म्हणजे 1, बी म्हणजे एक्स. ए स्क्वेअर म्हणजेच 1चा स्क्वेअर 1च मायनस 2ab म्हणजेच 2 इंटू 1 इंटू एक्स म्हणजेच 2x प्लस बी स्क्वेअर म्हणजे एक्स स्क्वेअर प्लस मायनस 4चा स्क्वेअर 16. ओके, ठीक आहे. मग हिअर एक्स स्क्वेअर प्लस 6x प्लस 16 प्लस 9 25 इज इक्वल टू हिअर फर्स्ट एक्स स्क्वेअर घेतो मायनस 2x 16 प्लस 1 17. दिसतंय का खाली. ठीक आहे, स्क्वेअरिंग करतो, दोन्ही साईडचं स्क्वेअरिंग. स्क्वेअरिंग केलं तर स्क्वेअर रूट निघून जाणार, म्हणजेच एक्स स्क्वेअर प्लस 6x प्लस 25 इकडे एक्स स्क्वेअर मायनस 2x प्लस 17. ठीक आहे, हा एक्स स्क्वेअर इकडे प्लस इकडे आला मायनस एक्स स्क्वेअर कॅन्सल. ठीक आहे, एक्स स्क्वेअर कॅन्सल झाले. इथं काय राहिला 6x हा मायनस 2x तिकडे मायनस इकडे आला प्लस 2x इज इक्वल टू इकडे हा 17 हा 25 इकडे प्लस तिकडे गेला मायनस 25. मग 6x प्लस 2x 8x इज इक्वल टू 17 मायनस 25 मायनस 8. 8 इकडे मल्टिप्लाय तिकडे गेला डिवाइड. देअरफॉर x इज इक्वल मायनस 8/8 म्हणजेच x आला मायनस 1. x किती आला मायनस 1. आणि x म्हणजे काय, c चा x कोऑर्डिनेट्स, म्हणून c चे कोऑर्डिनेट्स आले x आला मायनस 1 आणि y असणारे 0. म्हणून c चे कोऑर्डिनेट्स असणारे मायनस 1 आणि 0 विच इज इक्विडिस्टन्स फ्रॉम पॉइंट ए आणि बी. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 6. क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 4. ठीक आहे, काय क्वेश्चन आहे, व्हेरीफाय दॅट द पॉइंट्स मायनस 2 टू P आहे मायनस 2 टू Q 2 टू अँड R 2 7 आर द व्हर्टायसेस ऑफ राईट अँगल ट्रायंगल. ठीक आहे, हे व्हर्टायसेस दाखवायचे. पी क्यू आर हे व्हर्टायसेस आपल्याला राईट अँगल ट्रायंगलचे व्हर्टायसेस दाखवायचे. ठीक आहे, आपल्याकडे फॉर्म्युला आहे डिस्टन्स फॉर्म्युला. ठीक आहे, सपोज इथे असेल पी क्यू आर. पी मायनस 2 टू क्यू 2 2 आणि आर 2 7. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपण पायथागोरस थेरम यूज करू शकतो. म्हणजे आपल्याला माहिती इन राईट अँगल ट्रायंगल स्क्वेअर ऑफ हायपोटेन्यूस इज इक्वल टू सम ऑफ स्क्वेअर ऑफ रिमेनिंग साइड्स. मग डिस्टन्स फॉर्म्युलाने आपण पी क्यूचं डिस्टन्स काढू शकतो, क्यू आरचं काढू शकतो आणि पी आरचं काढू शकतो. ठीक आहे, मग पी आर स्क्वेअर म्हणजे हायपोटेन्यूसचा स्क्वेअर इज इक्वल टू पी क्यू स्क्वेअर प्लस क्यू आर स्क्वेअर आलं तर मी म्हणू शकतो गिवन व्हर्टायसेस आर व्हर्टायसेस ऑफ राईट अँगल ट्रायंगल. ठीक आहे, बघूयात आपण. हिअर पी दिलाय मायनस 2 टू क्यू आहे 2 टू
आर आहे 2 7. ठीक आहे, हे व्हर्टायसेस आहे राईट अँगल ट्रायंगलचे आहेत का नाही ते दाखवायचे. ठीक आहे, हे काय करायचे आपल्याला, व्हर्टायसेस आहे राईट अँगल ट्रायंगलचे हे दाखवायचे. याला म्हणत आपण x1 y1, याला म्हणत x2 y2, याला म्हणत x3 y3. मग डिस्टन्स फॉर्म्युला PQचं डिस्टन्स काढूयात. PQ डिस्टन्स फॉर्म्युला माहिती आहे तुम्हाला, x2 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर PQ इज इक्वल टू x2 किती 2 मायनस x1 मायनस 2 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे, x2 2 मायनस साईन मध्ये आणि x1 मायनस 2 प्लस y2 2 मायनस 2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर PQ इज इक्वल टू मायनस मायनस प्लस म्हणजे 2 प्लस 2 त्याचा स्क्वेअर, 2 मायनस 2 0. ठीक आहे, नाही लिहिलं तरी चालेल. देअरफॉर PQ इज इक्वल टू 2 प्लस 2 4 स्क्वेअर. देअरफॉर PQ इज इक्वल टू रूटमध्ये 16 म्हणून PQ 16चं स्क्वेअर रूट 4. PQ आला आपला 4. ठीक आहे, आता काढूयात PR. PQ नाही QR काढूयात. QR साठी डिस्टन्स फॉर्म्युला x3 मायनस x2 त्याचा होल स्क्वेअर प्लस y3 मायनस y2 त्याचा होल स्क्वेअर. देअरफॉर QR इज इक्वल टू x3 2 मायनस x2 2. ठीक आहे, त्याचा स्क्वेअर प्लस y3 7 मायनस y2 2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर QR इज इक्वल 2 मायनस 2 0 लिहित नाही, 7 मायनस 4 सॉरी 7 मायनस 2 5 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर QR इज इक्वल टू रूटमध्ये 5चा स्क्वेअर 25, स्क्वेअर रूट घेतलं तर किती 5. आता PQ काढला, QR काढला, आता काढूयात PR. PR साठी PRचं डिस्टन्स म्हणजेच x3 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y3 मायनस y1 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे, स्क्वेअर रूट. देअरफॉर PR इज इक्वल टू x3 2 मायनस x1 मध्ये साइन मायनस आणि x1 2 त्याचा स्क्वेअर प्लस y3 7 मायनस y1 2 त्याचा स्क्वेअर. x3 मायनस x1 x3 2 मध्ये साइन मायनस x1 मायनस 2 प्लस y3 मायनस y1 y3 7 y1 2. देअरफॉर PR इज इक्वल टू मायनस मायनस प्लस. ठीक आहे, म्हणजेच 2 प्लस 2 त्याचा स्क्वेअर प्लस 7 मायनस 2 5 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर PR इज इक्वल 2 प्लस 2 4 त्याचा स्क्वेअर प्लस 5 स्क्वेअर. देअरफॉर PR इज इक्वल टू 4चा स्क्वेअर 16 5चा स्क्वेअर 25. देअरफॉर PR किती आला 25 प्लस 16 25 प्लस 16 41 रूटमध्ये 41. ठीक आहे, PQ मिळाला आपल्याला 4, QR मिळाला 5 आणि PR मिळाला 41 रूटमध्ये 41. ठीक आहे, तर आता ह्याच्यामध्ये लार्जर साईड कोणती आहे PR. मग लार्जर साईड त्याचा स्क्वेअर करूयात. ठीक आहे, PR त्याचा स्क्वेअर किती ठीक आहे, लार्जर साईड कोणती PR त्याचा स्क्वेअर म्हणजेच त्याचा स्क्वेअर केला तर काय येणार 41. ठीक आहे, PR चा स्क्वेअर केला 41 आला. QR चा स्क्वेअर करूयात किंवा सम ऑफ स्क्वेअर ऑफ रिमेनिंग साइड्स म्हणजेच QR स्क्वेअर प्लस PQ स्क्वेअर. QR 5 त्याचा स्क्वेअर प्लस PQ 4 त्याचा स्क्वेअर.
देअरफॉर क्यू आर स्क्वेअर प्लस पी क्यू स्क्वेअर, 5चा स्क्वेअर 25, 4चा स्क्वेअर 16, म्हणजेच काय आलं 41. देअरफॉर वी कॅन राईट पी आर स्क्वेअर इज इक्वल टू क्यू आर स्क्वेअर प्लस पी क्यू स्क्वेअर. ठीक आहे, म्हणजेच हा काय असणार आहे हायपोटेन्यूस, म्हणजे स्क्वेअर ऑफ हायपोटेन्यूस इज इक्वल टू सम ऑफ स्क्वेअर ऑफ रिमेनिंग साइड्स, म्हणजेच गिव्हन व्हर्टायसेस. देअरफॉर गिव्हन व्हर्टायसेस किंवा गिव्हन पॉइंट्स आर व्हर्टायसेस ऑफ right angle triangle. Given points are the vertices of right angle triangle. नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 5. ठीक आहे, क्वेश्चन काय आहे, शो दॅट द पॉइंट्स P 2-2 Q 7-3 R 11-1 and S 6-6 are the vertices of parallelogram. PQRS हे व्हर्टायसेस दाखवायचे आपल्याला कशाचे, पॅरलग्रामचे. आणि पॅरलग्राम म्हणजे माहिती असतील काय. ठीक आहे, आपल्याकडे एकच फॉर्म्युला आहे, कोणता, डिस्टन्स फॉर्म्युला. पॅरलग्राम म्हणजे अपोजिट साइड्स काय असतात, इक्वल असतात. अपोजिट साइड्स आर इक्वल. पॅरलग्राम म्हणजे पॅरलग्राम म्हणजे अपोजिट साइड्स आर इक्वल. पॅरलग्राम म्हणजे अपोजिट साइड काय असतात, इक्वल असतात. ठीक आहे, काढूयात आपण हा पॅरलग्राम काढूयात. PQRS ठीक आहे, असाच आपण पॅरलग्राम काढतो. ठीक आहे, सपोज PQRS हा पॅरलग्राम आहे, PQRS. ठीक आहे, P आहे 2-2, Q आहे 7-3, R आहे 11-1 आणि S आहे 6-6. हे जर पॅरलग्रामचे व्हर्टायसेस असतील तर आपल्याला डिस्टन्स PQ इज इक्वल टू डिस्टन्स SR दाखवावे लागेल. डिस्टन्स PS इज इक्वल टू डिस्टन्स QR दाखवावे लागेल. ठीक आहे, PQ इज इक्वल टू SR दाखवावं लागेल आणि PS इज इक्वल टू QR दाखवावं लागेल. ठीक आहे, आपण पहिल्यांदा PQ फाइंड करूयात. ठीक आहे, PQ फाइंड करूयात. याला करूयात आपण काय, याला म्हणूयात X1, याला Y1, याला X2, Y2, याला म्हणूयात X3, याला Y3, X4 आणि Y4. ठीक आहे, मग PQचं डिस्टन्स फाइंड करू. PQ डिस्टन्स ऑफ PQ फॉर्म्युला काय घेणार, X2 - X1, X2 - X1 त्याचा स्क्वेअर प्लस Y2 - Y1 त्याचा स्क्वेअर. X2 - X1 त्याचा स्क्वेअर प्लस Y2 - Y1 त्याचा होल स्क्वेअर. देअरफॉर PQ इज इक्वल टू X2 7 - X1 2 त्याचा स्क्वेअर प्लस Y2 3 - Y1 -2 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे, देअरफॉर PQ इज इक्वल टू 7 - 2 5 त्याचा स्क्वेअर मायनस प्लस 3 + 2 5 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर PQ इज इक्वल टू 5चा स्क्वेअर 25, 5चा स्क्वेअर 25, म्हणजेच PQ इज इक्वल टू 50. 25 + 25 50. ठीक आहे, म्हणजेच असं लिहू शकतो PQ इज इक्वल टू 25 × 2. देअरफॉर PQ इज इक्वल टू रूटमध्ये 25 बाहेर आला 5. याला इक्वेशन 1 देऊयात. PQ मिळाला आपल्याला 5√2. आता फाइंड करूयात SR.
एस आर, ठीक आहे ना. पी क्यूच्या अपोजिट साईड एस आर. एस आर साठी फॉर्म्युला घेणार x3 मायनस x4, x3 मायनस x4 किंवा x4 मायनस x3 घेतला तरी चालेल, प्लस y3 मायनस y4, y3 मायनस y4 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर एस आर इज इक्वल टू x3 किती 11 मायनस x4 6 त्याचा स्क्वेअर प्लस y3 मायनस 1 मध्ये साइन मायनस y4 मायनस 6 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर एस आर इज इक्वल टू 11 मायनस 6, 11 मायनस 6 5 त्याचा स्क्वेअर प्लस मायनस 1 मायनस मायनस प्लस 6 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर एस आर इज इक्वल टू 5 स्क्वेअर मायनस 1 प्लस 6 5 त्याचा स्क्वेअर. म्हणजे एस आर इज इक्वल टू 5चा स्क्वेअर 25 प्लस 5 स्क्वेअर 25. म्हणजे एस आर इज इक्वल टू रूटमध्ये 50, रूटमध्ये 50 म्हणजेच 25 इंटू 2. देअरफॉर एस आर इज इक्वल टू रूटमध्ये 25 बाहेर काढला 5 आतमध्ये राहिला 2. याला इक्वेशन देऊयात 2. ठीक आहे. म्हणजे इक्वल आले पी क्यू आणि एस आर अपोजिट साइड इक्वल आल्या. ठीक आहे. नेक्स्ट आता काढूयात डिस्टन्स. कशाचं पीएसचं काढूयात. पीएस डिस्टन्स पीएसचं काढूयात. ठीक आहे. पीएसचं डिस्टन्स काढण्यासाठी फॉर्म्युला घेणार काय पीएस x4 मायनस x1, x4 मायनस x1 किंवा x1 मायनस x4 काय हरकत नाही. ठीक आहे. पण घेऊयात x4 मायनस x1, x4 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y4 मायनस y1, y4 मायनस y1 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे. मग PS इज इक्वल टू x4 किती आला आपला x4 आहे 6 मायनस साइन x1 किती आहे 2 त्याचा स्क्वेअर प्लस y4 मायनस 6 मध्ये साइन मायनस आणि y1 आहे मायनस 2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर PS इज इक्वल टू 6 मायनस 2 4 त्याचा स्क्वेअर प्लस मायनस 6 मायनस मायनस प्लस 2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर PS इज इक्वल टू 4 चा स्क्वेअर प्लस मायनस 6 प्लस 4 मायनस 6 प्लस 2 मायनस 4 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर PS इज इक्वल टू 4 चा स्क्वेअर 16 प्लस मायनस 4 चा स्क्वेअर 16. PS इज इक्वल टू रूटमध्ये 32, रूटमध्ये 32 आपण लिहू शकतो 16 इंटू 2. देअरफॉर PS 16 बाहेर काढला म्हणजेच 4 रूट 2. PS मला मिळाला 4 रूट 2. याला इक्वेशन देऊया 3. ठीक आहे. आता फाइंड करूयात PS च्या अपोजिट साइड QR. QR चं डिस्टन्स फाइंड करण्यासाठी आपण फॉर्म्युला घेणार x3 मायनस x2, x3 मायनस x2 त्याचा स्क्वेअर प्लस y3 मायनस y2 त्याचा स्क्वेअर, y3 मायनस y2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर QR इज इक्वल टू x3 किती 11 मायनस x2 7 त्याचा स्क्वेअर प्लस y3 मायनस 1 मध्ये साइन मायनस y2 किती 3 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर QR इज इक्वल टू 11 मायनस 7 4 त्याचा स्क्वेअर प्लस मायनस 1 मायनस 3 मायनस 4 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर QR इज इक्वल टू 4 चा स्क्वेअर 16 मायनस 4 त्याचा स्क्वेअर 16. देअरफॉर QR इज इक्वल टू रूटमध्ये 32. देअरफॉर यू कॅन राईट
रूटमध्ये 32 म्हणजेच 16 इंटू 2, देअरफॉर क्यू आर 16 चा स्क्वेअर रूट 4 म्हणजे 4 रूट 2, याला इक्वेशन दिलं 4. ठीक आहे, म्हणजे आपल्याला पी एस आणि क्यू आर इक्वल मिळाले. पी एस आणि क्यू आर आणि आपल्याला हेच प्रूव्ह करायचं होतं. ठीक आहे, हेच दाखवायचं होतं. आता खाली आपण लिहू शकतो फ्रॉम 1 टू पी क्यू इज इक्वल टू एस आर. पी क्यू इज इक्वल टू एस आर फ्रॉम 1 and 2 and PS is equal to QR from 3 and 4. ठीक आहे, म्हणजे अपोजिट साइड काय आल्या, इक्वल आल्या, आणि ज्या कोऑर्डिनेटरच्या अपोजिट साइड इक्वल असतात तो काय असतो, पॅरलग्राम. देअरफॉर P Q R S are the vertices of parallelogram. Therefore PQRS are the vertices of parallelogram. Question number 6. Show that the points A minus 4 minus 7, B minus 1 2, C 8 5 and D 5 minus 4 are the vertices of rhombus ABCD. आपल्याला हे पॉइंट्स ABCD हे इकडे काढतो, व्हर्टायसेस दाखवायच्यात रोम्बसचे. ABCD हे व्हर्टायसेस दाखवायच्यात रोम्बसचे. ठीक आहे, हा म्हणूयात आपण ABCD हा रोम्बस आहे. रोम्बस म्हणजे ऑल साइड्स आर इक्वल. रोम्बस रोम्बस म्हणजे ऑल साइड्स इक्वल. ठीक आहे, स्क्वेअर पण असतो, स्क्वेअरच्या पण ऑल साइड्स आर इक्वल असतात, पण स्क्वेअरचे सगळे अँगल्स असतात 90 डिग्री. ठीक आहे, रोम्बसच्या ऑल साइड्स आर इक्वल असतील. ऑल साइड्स काय असतात, इक्वल असतात. अँगल्स 90 डिग्री असतील तसं नाही. रोम्बस म्हणजे ऑल साइड्स आर इक्वल. म्हणजे इथे A minus 4 minus 7, B minus 1 2, C 8 5 आणि D 5 minus 4. ठीक आहे, म्हणजे आपल्याला डिस्टन्स ऑफ AB, डिस्टन्स ऑफ BC, डिस्टन्स ऑफ CD आणि डिस्टन्स ऑफ AD काय दाखवायचे, इक्वल दाखवायचे. याला x1 y1 x2 y2 x3 y3 आणि हा x4 y4. सेम याच्या आधीचं प्रिव्हियस एक्झाम्पल सॉल्व केलं आपण त्याच पद्धतीने. ठीक आहे, ऑल साइड्स काय दाखवायचे, त्याच्या इक्वल दाखवायच्यात. म्हणजे असणारच आपल्याला फक्त व्हेरीफाय करायचंय. ठीक आहे, फर्स्ट एबीचं डिस्टन्स फाइंड करूयात. डिस्टन्स ऑफ AB, डिस्टन्स फॉर्म्युला इकडे करूयात आपण. एबीचं डिस्टन्स फाइंड करूयात. AB साठी डिस्टन्स फॉर्म्युला x2 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 त्याचा स्क्वेअर. therefore AB is equal to x2 मायनस 1 x1 मध्ये साइन मायनस x1 मायनस 4 त्याचा स्क्वेअर प्लस y2 2 मायनस y1 मायनस 7 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे, y2 2 मध्ये साइन मायनस y1 मायनस 7. therefore AB is equal to मायनस 1 मायनस मायनस प्लस 4 त्याचा स्क्वेअर मायनस मायनस प्लस 2 प्लस 7 त्याचा स्क्वेअर. therefore AB is equal to मायनस 1 प्लस 4 3 होल स्क्वेअर 2 प्लस 7 9 त्याचा स्क्वेअर. therefore डिस्टन्स ऑफ AB 3 चा स्क्वेअर 9 प्लस 9 चा स्क्वेअर 81. therefore AB is equal to 81 plus 9
90. ठीक आहे, आता असंच राहू द्या, फॅक्टर नाही पडत आपण, कारण सगळ्यांचा आन्सर काय येणार आहे स्क्वेअर रूटमध्ये 90. ठीक आहे, ए बी झाला. वाटलंच तर तुम्ही याला लिहू शकता काय, 9 × 10, 9 बाहेर काढला 3 रूटमध्ये 10. ए बी. आता काढूया डिस्टन्स बी सी. डिस्टन्स बी सी, बी सी साठी फॉर्म्युला घेणार. ठीक आहे, काय x3 मायनस x2 त्याचा स्क्वेअर प्लस y3 मायनस y2 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे, देअरफॉर बी सी इज इक्वल टू x3. x3 किती 8 मायनस x2 मायनस 1 स्क्वेअर प्लस y3 5 मायनस y2 2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर बी सी इज इक्वल टू 8 मायनस मायनस प्लस म्हणजेच 8 प्लस 1 स्क्वेअर प्लस 5 मायनस 2 3 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर बी सी इज इक्वल टू 8 प्लस 1 9 त्याचा स्क्वेअर प्लस 3 चा स्क्वेअर 9. ठीक आहे, ठीक आहे, 3 चा स्क्वेअर. देअरफॉर बी सी इज इक्वल टू 9 चा स्क्वेअर 81 3 चा स्क्वेअर 9. देअरफॉर बी सी इज इक्वल टू 81 प्लस 9 90. ठीक आहे, याला इक्वेशन 2 देऊयात, याला इक्वेशन 1 देऊयात. ठीक आहे, ए बीचं डिस्टन्स फाइंड केलं आपण, बी सीचं केलं. आता फाइंड करूयात डिस्टन्स ए बी बी सी. आता फाइंड करूयात डी सी. ठीक आहे, डी सी साठी फॉर्म्युला घेणार काय, डी सी x3 मायनस x4 पण घेऊ शकता. ठीक आहे, x3 मायनस x4 किंवा x4 मायनस x3 ॲज इट काही घेऊ शकता. ठीक आहे, म्हणजे x3 मायनस x4 त्याचा स्क्वेअर प्लस, ठीक आहे, y3 मायनस y4 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे, x3 मायनस x4 घ्या किंवा x4 मायनस x3 घ्या. ठीक आहे, आन्सरवरती काही फरक पडत नाही. Therefore DC is equal to x3 8 मायनस x4 किती 5 त्याचा स्क्वेअर प्लस y3 5 मायनस y4 मध्ये साइन मायनस आणि y4. ठीक आहे, y3 5 मध्ये साइन मायनस आणि y4 मायनस 4. ठीक आहे, त्याचा स्क्वेअर. Therefore DC is equal to 8 minus 5 3 त्याचा स्क्वेअर प्लस मायनस मायनस प्लस म्हणजेच 5 प्लस 4 त्याचा स्क्वेअर. Therefore DC is equal to 3 चा स्क्वेअर 9 प्लस 5 प्लस 4 9 त्याचा स्क्वेअर. इथे राहू द्या, आपण कसंच करूया 3 चा स्क्वेअर. Therefore DC is equal to 3 चा स्क्वेअर 9 9 चा स्क्वेअर 81 म्हणजेच DC is equal to रूट मध्ये 90. याला इक्वेशन देऊया 3. ठीक आहे, तिन्ही इक्वल आले. आता फाइंड करूयात डिस्टन्स एडीचं. ठीक आहे, एडीचं डिस्टन्स फाइंड करूयात, इथे करतो. ठीक आहे, एडी. एडी साठी फॉर्म्युला घेणार काय, x4 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस x4 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y4 मायनस y1 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे, x4 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 होल स्क्वेअर. देअरफॉर AD इज इक्वल टू x4 आहे आपला, x4 किती 5 मध्ये साइन मायनस x1 मायनस 4 त्याचा स्क्वेअर प्लस y4 मायनस 4 मध्ये साइन मायनस y1 मायनस 7 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर AD इज इक्वल टू मायनस मायनस प्लस 5 मायनस मायनस 4 म्हणजेच 5 प्लस 4 त्याचा स्क्वेअर प्लस मायनस 4 मायनस मायनस प्लस 7 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर AD इज इक्वल टू 5 प्लस 4 9 त्याचा स्क्वेअर प्लस मायनस 4 प्लस 7 3 त्याचा स्क्वेअर.
देअरफॉर AD इज इक्वल टू 9 चा स्क्वेअर 81 प्लस 3 चा स्क्वेअर 90 म्हणजेच AD इज इक्वल टू रूटमध्ये 90. याला इक्वेशन देऊयात फोर्थ. ठीक आहे, AB काढला, BC काढला, DC काढला, AD काढला. फ्रॉम 1 2 3 4 फ्रॉम 1 2 3 and fourth AB is equal to BC is equal to DC is equal to AD. चारही साइड्स काय आल्या इक्वल. देअरफॉर गिव्हन पॉइंट्स आर द व्हर्टायसेस ऑफ रोम्बस. देअरफॉर गिव्हन पॉइंट्स आर द व्हर्टायसेस ऑफ रोम्बस. ओके, ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रॅक्टिस सेट 5.1 मधला 7 नंबरचा क्वेश्चन. क्वेश्चन काय आहे, फाइंड x if the distance between points L x7 and M 115 is 10. LM मधला मला डिस्टन्स दिला L आणि M या पॉइंट्स मधला 10, तर मला x ची व्हॅल्यू फाइंड करायची. तर सपोज इथे पॉइंट आहे L, या ठिकाणी आहे M. L चे कोऑर्डिनेट्स x7 आणि M चे 1 आणि 15. L मधलं डिस्टन्स दिलेलं आहे आपल्याला 10, तर x ची व्हॅल्यू फाइंड करायची. मग या ठिकाणी आपण याला म्हणूयात x1 y1, याला म्हणूयात x2 y2. ठीक आहे. पण डिस्टन्स फॉर्म्युला LM मधला डिस्टन्स फॉर्म्युला काय असणार आहे, x2 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 त्याचा स्क्वेअर. किती दिलं LM मधला डिस्टन्स 10 इज इक्वल टू x2 1 मायनस x1 x1 काय आहे x त्याचा स्क्वेअर प्लस y2 15 मायनस y1 7 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे. या ठिकाणी आपण काय करूयात, स्क्वेअरिंग बोथ साइड, दोन्ही साइडचा स्क्वेअर करतो. स्क्वेअर केला तर आपल्याला काय मिळणार, 10 चा स्क्वेअर इज इक्वल, याचा स्क्वेअर केला तर स्क्वेअर रूट निघून जाणार, म्हणजेच 1 मायनस एक्स त्याचा स्क्वेअर प्लस 15 मायनस 7 8 त्याचा स्क्वेअर. 10 चा स्क्वेअर 100 इज इक्वल टू, हे ते आपण फॉर्म्युला यूज करूयात. कोणता फॉर्म्युला, a मायनस बी त्याचा स्क्वेअर, a मायनस बी त्याचा स्क्वेअर म्हणजेच a स्क्वेअर मायनस 2ab प्लस बी स्क्वेअर. इथे काय लिहू शकतो आपण या फॉर्म्युल्याने, a चा स्क्वेअर म्हणजेच 1 स्क्वेअर मायनस 2ab 2a1 bx म्हणजेच मायनस 2x प्लस बी स्क्वेअर म्हणजे x स्क्वेअर प्लस 8 चा स्क्वेअर 64. 64 प्लस 1 65 म्हणजेच 100 इज इक्वल टू एक्स स्क्वेअर फर्स्ट लिहितो मायनस 2x प्लस 64 प्लस 1 65. 65 इकडे प्लस इकडे आला मायनस, म्हणजेच 100 मायनस 65 इज इक्वल टू एक्स स्क्वेअर मायनस 2x. 100 मायनस 65 35 इज इक्वल टू एक्स स्क्वेअर मायनस 2x. ठीक आहे. क्वाड्रेटिक इक्वेशन दिसते, ह्याला स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये लिहूयात, म्हणजेच एक्स स्क्वेअर मायनस 2x मायनस 35 इज इक्वल टू 0. 35 इकडे प्लस होता, तिकडे गेला मायनस, इकडे राहिला 0. त्याला काय केलं, स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये लिहिलं. या ठिकाणी आपल्याला मल्टिप्लिकेशन हवंय. 35 आपण शिकलेलो आहे मॅथ्समध्ये सेकंड चॅप्टर क्वाड्रेटिक इक्वेशन. मल्टिप्लिकेशन हवंय 35, ॲडिशन हवंय -2. मल्टिप्लिकेशन मायनस 35 ॲडिशन -2. मग 35 मल्टिप्लिकेशन असणारे नंबर कोणते, 7 5चा 7 5चा 35. साइन काय पाहिजे याला, -7 प्लस 2 -7 प्लस सॉरी -7 प्लस 5 -7 प्लस 5 -2 आणि मायनस प्लस मल्टिप्लिकेशन मायनस. मग हे काय झाले याचे फॅक्टर. वी कॅन राईट एक्स स्क्वेअर मायनस 7x प्लस 5x मायनस 35 इज इक्वल टू 0. ठीक आहे. हे आपण शिकलेलो आहे
क्वाड्रॅटिक इक्वेशन. फर्स्ट टर्म सेकंड टर्म इथून काढला कॉमन एक्स, आतमध्ये राहिला एक्स मायनस 7, इकडे कॉमन काढणार 5, आतमध्ये राहिला एक्स मायनस 5 7चा 35 इज इक्वल टू 0. देअरफॉर x plus 5 is equal to 0 or x minus 7 is equal to 0. Therefore x is equal to minus 5 or x is equal to 7. Therefore x ची व्हॅल्यू मला मिळाली, x ची x minus 5 असेल or x is equal to 7. Next question. Show that the points A 1 2, B 1,6 आणि C 1 plus 2 root 3 4 are the vertices of equilateral triangle. First, equilateral triangle म्हणजे all sides are equal. असा ट्रायंगल ज्याच्या all sides काय असतात, इक्वल असतात. ठीक आहे. आपल्याला काय दाखवायचे? इक्विलॅटरल ट्रायंगल म्हणजे डिस्टन्स ऑफ ए बी. हा जर ट्रायंगल असेल तर इथं ए बी सी, डिस्टन्स ऑफ ए बी, डिस्टन्स ऑफ बी सी आणि डिस्टन्स ऑफ ए सी. ए बी बी सी ए सी हे तिन्ही डिस्टन्स काय दाखवावे लागतील आपल्याला, इक्वल. ए आहे 1 2, बी 1 6 आणि सी आहे 1 plus 2 root 3 आणि 4. ठीक आहे. याला म्हणूयात आपण x1 y1, x2 y2 आणि x3 y3. x3 म्हणजे 1 plus 2 root 3 आणि y3 म्हणजे 4. डिस्टन्स फॉर्म्युला ए बीचं डिस्टन्स फाइंड करूयात. ए बी इज इक्वल टू x2 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 त्याचा स्क्वेअर डिस्टन्स फॉर्म्युल्याने. देअरफॉर ए बी इज इक्वल टू x2 1 मायनस x1 1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 6 मायनस y1 2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर ए बी इज इक्वल टू 1 मायनस 1 0, 0चा स्क्वेअर 0च लिहितच नाही ते. 6 मायनस 2 4, 4चा स्क्वेअर 16 म्हणजेच ए बी इज इक्वल टू रूटमध्ये 16. देअरफॉर रूटमध्ये 16 म्हणजेच 4. ए बी याला 4, याला इक्वेशन देऊयात 1. ठीक आहे. सेकंड, बी सीचं डिस्टन्स फाइंड करूयात. बी सी साठी फॉर्म्युला असणार आहे x3 मायनस x2 त्याचा स्क्वेअर प्लस y3 मायनस y2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर बी सी इज इक्वल टू x3 1 प्लस 2 रूट 3 मायनस 1. ठीक आहे. x3 1 प्लस 2 रूट 3 मायनस x2 1 स्क्वेअर प्लस y3 4 मायनस y1 y3 मायनस y2 6 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर बी सी इज इक्वल टू, या ठिकाणी पहा मायनस 1 प्लस 1 कॅन्सल, राहिलं काय 2 रूट 3 त्याचा स्क्वेअर प्लस 4 मायनस 6 मायनस 2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर बी सी इज इक्वल टू 2चा स्क्वेअर 4 इंटू रूट 3चा स्क्वेअर 3 प्लस मायनस 2चा स्क्वेअर 4. ठीक आहे. इथं 2चा स्क्वेअर रूट 3चा स्क्वेअर ओनली 3. देअरफॉर बी सी इज इक्वल टू 4 3चा 12 प्लस 4. देअरफॉर बी सी इज इक्वल टू रूटमध्ये 16 म्हणजेच 4. बी सी पण आला 4. आता फाइंड करूयात ए सी, डिस्टन्स ऑफ ए सी. ए सी साठी फॉर्म्युला x3 मायनस x1 त्याचा स्क्वेअर, x3 मायनस x1 स्क्वेअर प्लस y3 मायनस y1 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर ए सी इज इक्वल टू x3 किती 1 प्लस 2 रूट 3 मायनस x1 1 त्याचा स्क्वेअर प्लस y3 4 मायनस y1 2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर ए सी इज इक्वल टू सेम ॲज इट इज, इकडे केलं होतं प्लस 1 मायनस 1 कॅन्सल, राहिलं 2 रूट 3 त्याचा स्क्वेअर प्लस 4 मायनस 2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर ए सी इज इक्वल टू 2चा स्क्वेअर 4 रूट 3चा स्क्वेअर 3
प्लस 2चा स्क्वेअर 4. देअरफॉर AC इज इक्वल टू 4 3 12 प्लस 4 म्हणजेच AC इज इक्वल टू रूटमध्ये 16. देअरफॉर AC इज इक्वल टू रूटमध्ये 16 म्हणजेच 4. याला इक्वेशन दिलं 3. देअरफॉर फ्रॉम 1 to 3 वी कॅन राईट distance of AB is equal to distance of BC is equal to distance of AC. Therefore points A, B, C are vertices of equilateral triangle.